नमस्कार, मी पौर्णिमा. बातमी आहे आपला आवाज आपली सखी आय कार्ड 2021 आणि सभासद गिफ्ट दिमाखात संपन्न झालेल्या उद्घाटन सोहळ्याची, जी महिलांना हक्काचं व्यासपीठ निर्माण करून देते. चूल आणि मूल या चौकटीच्या बाहेर जाऊन स्वतःची एक ओळख निर्माण करून देण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देते अशी आपली सखी. आणि याच आपला आवाज आपली सखी सभासद आय कार्ड 2021चं उद्घाटन हा आज कार्यक्रम इथे पार पडणार आहे. आपला आवाज आपली सखी सभासद आय कार्ड सभासद गिफ्टचे उद्घाटन महापौर उषा उर्फ माई ढोरे व स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मालिका फेम प्राजक्ता गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक अतुल सिंह परदेशी, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, विभागीय संपादक रोहित खरगे, सुनीती ज्वेलर्सचे संपादक लखीचंद कटारिया, स्वर्णिम ज्वेलर्सच्या संचालिका अक्षता मोहिते, कला मंदिर ट्रॉफीच्या संचालिका शिल्पा शिंदे, उपपोलीस निरीक्षक वैभव सोनावणे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मालिका फेम प्राजक्ता गायकवाड यांना महापौर उषा ढोरे यांच्या हस्ते आपला आवाज कलागौरव पुरस्कार 2020 ने सन्मानित करण्यात आले. आपला आवाज आपली सखी आय कार्ड उद्घाटन सोहळ्याला अनेक सखींनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आपला आवाज आपली सखीच्या नवीन सभासद आय कार्ड आणि गिफ्टचे अनावरण देखील करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांनी आपला आवाज आपली सखीच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नारी शक्ती पुरस्कार 2019 प्राप्त महिलांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पाहूया. एक ग्रुप जोडण्यासाठी एक लीडर हवा असतो आणि ती लीडरशिप मी करते, कारण लीडरशिवाय ग्रुप चालत नाही आणि ग्रुपच्या मेंबरशिवाय सुद्धा लीडर चालू शकत नाही. तर ह्या सगळ्या तुम्ही माझ्या पिलर्स आहात आणि तुमच्यामुळे हा ग्रुप आज एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तर सगळ्यांना ज्या नवीन आहेत त्यांना थोडंसं उत्सुकता असेल की आपली सखी मेंबरशिप ही काय आहे. तर ही फिजिकल मेंबरशिप असते, ज्याच्यामध्ये वर्षभर आपण मेंबरशिप घेतो. आय कार्ड गिफ्ट्सच्या माध्यमातून आपण त्यांना बक्षीस दिले जातात आणि त्यांच्यासाठी मनोरंजनात्मक सगळे इव्हेंट होतात. तर फक्त एंटरटेनमेंट हा बेस नसून यामध्ये सगळ्याच गोष्टी येतात. जसं आपण उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी नारी शक्ती पुरस्कार, त्यानंतर बिझनेस कट्टा, आम्ही उद्योजिका अशी खूप सारे माध्यमं आहेत. त्या माध्यमातून महिलांना एक व्यासपीठ मिळवून देते. आणि ह्याबरोबर आपला आवाज टीव्ही न्यूज नेटवर्क याचीही जोड आहेच आहे, कारण आपला आवाज आपली सखी हे वेगळं नाही आहे. न्यूज चॅनलच्या माध्यमातून महिलांना टीव्हीवर येण्याची संधी मिळते. छान बक्षिसं मिळाल्यानंतर त्याची न्यूज आपल्याला टीव्हीला बघायला मिळते, यूट्यूबवर पाहायला मिळते. तर हे सगळे एक माध्यम आहे. आणि ह्या कोरोनाच्या काळात जेव्हा 8 महिने काही कार्यक्रम झाले नाही, मग तेव्हा असं जाणवलं की नाही, कार्यक्रम जरी नाही झाले तरी सख्या उत्सुक आहेत काही ना काही करण्यासाठी. तेव्हा सोशल मीडियावर आपला आवाज आपली सखीच्या ग्रुपची निर्मिती झाली आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून खूप सारे इव्हेंट झालेत आणि खूप साऱ्या नवीन मैत्रिणी जुळल्या गेल्या. ज्या मागे सगळ्या बसलेल्या आहेत त्या सगळ्या फेसबुकच्या माध्यमातून जुळल्या गेलेल्या आहेत. आणि खूप छान वाटलं की ही एक वेगळी दुनिया आहे. तर तुम्ही सगळे येण्याच्या आधी एक मीटिंग झाली, जी ऑफिशियल मीटिंग असते. त्यामध्ये मी सगळ्या सखींना ते सांगितलं, विभाग प्रतिनिधींना, की थोडंसं सोशल मीडियावरती पण तुम्ही या, कारण ती दुनिया ही दुनिया खूप वेगळी आहे आणि एकत्र जर तुम्ही आल्या तर खूप छान पद्धतीने पुढे जाऊ शकता. छान मैत्रिणी मिळतात. आजही खूप छान मैत्रिणी एकत्र आल्या, छान वाटतंय. तर असाच हा ग्रुप आपण पुढे वाढवूयात. आपला आवाज आपली सखी आय कार्ड इनॉग्रेशन आणि 2021चं गिफ्टचं आज या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावरती उपस्थित असणारे छत्रपती संभाजी महाराज मालिकेतील येसूबाई अर्थात प्राजक्ता गायकवाड मॅडम या देखील आमच्या शब्दाला मान देऊन वेळात वेळ या ठिकाणी उपस्थित झाले. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे स्वागत करतो. आणि याचबरोबर आपण उपस्थित जर नसाल तर या कार्यक्रमाची शोभाही नसेल. तर आपण जे उपस्थित झालात, आपला बहुमूल्य वेळ या कोरोनाच्या काळातही आपण दिलात. आपण सर्व
उपस्थितांचे मी स्वागत करतो. खरं तर आपला आवाज न्यूज नेटवर्क हे जुन्नर किल्ले शिवनेरी या ठिकाणाहून सुरू झालेलं न्यूज चॅनल छत्रपती संभाजी महाराजांची मालिका पाहतोय. पण खरा इतिहास छत्रपती शिवरायांनी जो लिहिला या राज्यासाठी, त्यांचा जन्म किल्ले शिवनेरीमध्ये झाला आणि तिथून 14 ऑक्टोबर 2015 ला आपला आवाजची सुरुवात झाली. आज पाहता पाहता जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, पुणे या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये आपला आवाजचा जो एक सकारात्मक बातमीदारीचा दबदबा निर्माण झाला आणि आज आपण औद्योगिक नगरी पिंपरी चिंचवड या ठिकाणी 4 ऑगस्ट 2019 ला आपला आवाजची सुरुवात केली. आणि कालची जर तुम्ही न्यूज पाहिली की तुमच्या हातामध्ये अँड्रॉइड तुमचे मोबाईल आहे, जर तुम्ही गुगलला सर्च केलं टॉप 20 न्यूज चॅनल इन PCMC तर 1 नंबरवर तुम्हाला आपला आवाज दिसेल. हे संपूर्ण श्रेय माझी असणारी आपला आवाजची टीम असेल, तुम्ही सर्व मायबाप प्रेक्षक असतील, आमचे हितचिंतक असतील, जाहिरातदार असतील, यांच्यामुळे हे सक्सेस आहे की काल 1.5 लाख सबस्क्रायबरचा टप्पाही आपण पार केलेला आहे. पण खऱ्या अर्थाने हा आपला आवाज या पिंपरी चिंचवड नगरीमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते ह्या आपल्या सखींनी केलेलं आहे. आणि त्याला माध्यम माझ्या आपल्या आवाजच्या कलिग, माझ्या संचालिका आमच्या सोबत जे काम करतात त्या संगीता तरडे मॅडम, आम्ही दोघं एकत्र आलो, एकत्र येऊन काहीतरी महिन्यासाठी केलं पाहिजे. तर आपला आवाज आपली सखीची निर्मिती झाली आणि आपला आवाज आपली सखी हे फोरम खास आपल्यासाठी सुरू करण्यात आलं. 2020 मध्ये जेव्हा आम्ही मेंबरशिपची सुरुवात केली तेव्हा तुम्ही सखीने जो पाठिंबा दिला त्या पाठिंबाच्या जोरावरती आपला आवाज आपले सखीचे 10,000 मेंबर आपले क्रॉस झाले. यामध्ये आपण अनेक इव्हेंट घेतले, मग त्याच्यामध्ये लावणीचा असेल, डीजे पार्टी असेल, तुम्ही सर्वांनी त्याचा एन्जॉय केलेला आहे. 2021च्या आपल्या सखीचं काय रूपरेषा असणार आहे, त्याची सुरुवात आजपासून आपण का करतोय, ही कोविडची परिस्थिती आहे, या सगळ्या गोष्टींचा आम्ही विचार केला. पण शेवटी जेव्हा आपला आवाज न्यूज चॅनल या परिसरामध्ये न्यूज आपण घेतोय, लोकांपर्यंत पोहोचवतोय, पण ते अधिक प्रभावीपणे घराघरात कसं जातील, तर मग माध्यम म्हणून आपला आवाज आपली सखी आपण एकत्र आलो. तुम्ही सर्वांनी छान प्रतिसाद दिला आणि पाहता पाहता 10,000 मेंबरही आपले झाले. मध्यंतरी कोविड आलं, 10,000 मेंबर आपल्याला थांबावं लागलं. 23 मार्च जर लॉकडाऊन होत नाही तर मला वाटतं तो आकडा कदाचित 30,000च्या पुढेही गेला असता, असा तुमचा सर्वांचा उदंड प्रतिसाद होता. पण यावेळेला आमचंही टार्गेट आहे की पुणे ग्रामीण असेल किंवा पुणे किंवा PCMC हे असेल, जवळपास 50,000 महिलांचा आपल्याला फोरम उभं करायचं आहे. आणि त्याचं नेतृत्व ज्या संगीता तरडे मॅडम करताय, निश्चितच त्यांचं काम तुम्ही जर पाहिलं तर जरी 8 महिने लॉकडाऊनची परिस्थिती होती तरी स्वस्त न बसता तुम्हा सर्व सखी महिलांना त्यांनी फेसबुक किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यस्त ठेवलेला आहे. तुम्ही सर्व आपला आवाज न्यूज नेटवर्क, आपला आवाज आपल्या सखीला जे या ठिकाणी भरभरून प्रेम देत आहे, मी निश्चितच आपल्या सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि नेहमीच आपला आवाज आणि आपल्या सखीसाठी जे आमचे स्पॉन्सर असतात, सुनीती ज्वेलर्सचे लकीचंदजी कटेरिया या ठिकाणी उपस्थित आहेत, स्वर्णिम ज्वेलर्सच्या या ठिकाणी मॅडम आहेत, ज्ञानदीप कलामंच ट्रॉफीचं आपण पाहत आहे. अतिशय चांगलं काम सर्व महिला या ठिकाणी करताय. मी अधिकचा तुमचा वेळ घेणार नाही कारण आत्ताच आपल्याला खूप उशीर झालेला आहे या संपूर्ण कार्यक्रमासाठी. तर मी उपस्थित सर्वांचे आपल्या ठिकाणी आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. आपला आवाज आपली सखी सभासद कार्ड या ठिकाणी देण्याचं उद्घाटन होत असताना आपल्या समोर आपली आवडती सखी आज मिळालेली आहे तुम्हाला, की ज्या छत्रपती शिवाजीराजांच्या भूमीमध्ये आज म्हणजे महाराष्ट्रामध्ये भूषण आहे असं छत्रपती शिवाजींनी आपल्याला हक्काचं घर, हक्काचं स्थान महाराष्ट्रामध्ये करून दिलेलं आहे. त्यांची पावलं या महाराष्ट्रामध्ये चौफेर फिरलेलं आहे. आणि त्यामध्ये मालिकेमध्ये ज्या व्यक्तीला काम मिळालं ती व्यक्ती आपली गायकवाड ताई. त्याचबरोबर ज्यांनी तुम्हाला सखींना एकत्र आणण्याचं काम केले तरडे ताई, त्याचप्रमाणे त्यांनी चॅनल ओपन केलेलं आहे
ते आपले अतुल परदेशी सर, कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आदरणीय सर्व माझ्या महिला भगिनी, आदरणीय सुनीती ज्वेलर्सचे कटारे असावे, त्याचप्रमाणे या ठिकाणी मला आवर्जून आमच्या खरगे साहेबांचं सारखा फोन म्हणजे आलंच पाहिजे. मला माहिती आहे पदवीधर पुणे पदवीधर महासंघाची निवडणूक चालू आहे. आम्ही घरं टिपीत असतो, आमचा व्यवसाय वेगळा आहे, आमचा कामाची पद्धत वेगळी आहे आणि गेले 30 वर्ष झाले ह्या महापालिकेच्या माध्यमातून मी काम करत आहे. युवा होते तुमच्यासारखे. आपला आवाजच्या माध्यमातून तुम्हाला चॅनलने अतिशय खूप डेअरिंग दिलेलं आहे. अनेक क्षेत्रातली माहिती या स्टेजवर ज्यावेळेस तुम्ही येता त्यावेळेस सखी काय आहे, सखी कोण आहे, सखी काय करू शकते, या माध्यमातून अनेक कार्यक्रमांना मी यांच्या येत असते. वेगवेगळे विषय असतात आणि त्यामध्ये तुमची जडणघडण बुद्धिमत्ता त्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला या ठिकाणी मिळत गेलेले आहे. फक्त ऐकायचं, कार्यक्रम संपला की निघून जायचं असं करू नका. आपल्याला कुठेतरी गिफ्ट मिळते, गिफ्ट का मिळतं तर तुम्ही टिकून राहायला पाहिजे. एकापेक्षा अनेक जण एकत्र आल्या की महिला 2 जण एकत्र राहत नाही पण पुरुष 10 राहतात. ही जी मन आहे ती आपल्याला खोडून जाळून टाकायची आहे, तिला फेकून द्यायची आहे. आपण सगळे आहोत, आपण एकत्र राहू शकतो. हे आपल्याला सिद्ध करायचं असेल तर आपल्याला कुठल्या गिफ्टची सुद्धा जरूर लागलेली नाही पाहिजे. आणि त्या पद्धतीने आपल्याला बिझनेसमध्ये उतरायचं असेल तर आपला आवाज आपल्या सखीने आपल्याला खूप काही देऊन गेलेला आहे, सांगून चाललेला आहे. पिंपरी चिंचवड शहर आशिया खंडातली महापालिका ही श्रीमंत महापालिका म्हणून हे नावाजलेले जे आहे आणि त्या नावाजलेल्या महापालिकेच्या हद्दीमध्ये तुम्ही महिला राहतात. एकत्र आज आलात, पुढच्या महिन्यामध्ये सुरक्षित राहा, घरात राहा. तुम्हाला सांगते आवाजाला देखील पुढच्या महिन्यात बोलू नका एकत्र ग्रुपने, कारण बऱ्याच जणांनी नट्टापट्टा केल्यानंतर मास्क लावायचा लाज वाटते. लाज वाटू नका. जो जगन तो पिंपरी चिंचवडकर, जी जगन ती पिंपरी चिंचवडकर. कारण एक महिला आहे, ही एक माता आहे, एक आई आहे आणि त्याप्रमाणे ती दुर्गा आहे, ती तुळजाभवानी आहे, हे मलाही माहिती आहे. ज्या वेळेस आपल्याला गरज पडते त्यावेळेस आपण दुर्गा होऊ शकतो आणि पुरुषाचे अर्धांगी आणि ती डिसिजन अतिशय योग्य घेते हे आपण दाखवून दिलेलं आहे. म्हणून तुम्ही एक माझा डिसिजन ऐका की पुढच्या महिन्यामध्ये जास्त बाहेर पडू नका. कारण एक महिलेला जर कुठं पॉझिटिव्ह जर ती झाली तर तिचं पूर्ण घर, त्या घराची परिस्थिती इतकी वाईट होते की त्या घरातल्या मुलांना सुद्धा वाईट टाकलं जाते. सावित्रीबाईच्या लेकी आहोत, जिजाऊ मातेच्या लेकी आहोत. जो आदर महाराष्ट्राचा जो आहे तो टिकवण्याचं काम मला करायचं आहे. पिंपरी चिंचवड मध्ये 20 चॅनल का 25 चॅनल आहे, ह्या सगळ्यामध्ये 1 नंबर चॅनल झालेला आहे. त्यांनी खूप नाव केलेलं आहे. आज आमच्या महापालिकेमध्ये देखील हे सगळी लोक असतात. आम्ही ते पाहत असतो की अनेक 100 पत्रकार आहेत. ज्यावेळेस दिवाळी होती त्यावेळेस मला हे सगळे 100च्या 100 देश पत्रकारांचा जवळून पाहण्याचा योग आला. महापौर आहे, दिवाळी शुभेच्छा पद्धतीने मी ज्यावेळेस त्यांच्या समोर जात होते, पण आवाजवाल्यांचे आमचे खरगे साहेब त्यांची जी संघाची जी टीम आहे ती अतिशय व्यवस्थित आणि शांत पद्धतीने माईंना शुभेच्छा देण्याकरता माझ्या आलेला आहोत. वयामानाचा सन्मान माझा नेहमी करत असतात आणि तो सन्मान आणि आदर तोच या आवाज चॅनल मध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि तुम्हाला अनेक शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये जाऊन जर पोहोचायचं असेल ती याच्या हा जो त्यांनी उपक्रम चालू केलेला आहे सखी त्यामध्ये आवर्जून प्राधान्य देत चला. शेजारच्या महिलेला सांगा आणि अनेक जणींचा ग्रुप की सर्व पिंपरी चिंचवडकरांच्या महिला आपला आवाज झाला पाहिजे. आणि हा आपला आवाज हा फक्त महिलांचाच सखी मंचच्या माध्यमातून हा खूप मोठा होईल, त्याबद्दल शंका नाहीये. तर यामध्ये मी देखील सभासद आहे, गायकवाड देखील सभासद झालेले आहे आणि अशा सभासद नोंदणी करत असताना कुठेही कानाकोपऱ्यामध्ये कोणी महिला राहणार नाही याची प्रत्येक सखीने काळजी घ्या अशी अपेक्षा करते. पुढेच एकदा आपला आवाज आपली सखी या कार्यक्रमाला मनपूर्वक भरभरून शुभेच्छा देते. आपला आवाज आपली सखी
या कार्यक्रमाबद्दल मला जेव्हा समजलं तेव्हा खरं तर दादांनी याच्या आधी एक पुरस्कारासाठी मला माझ्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला होता, पण शूटिंगमुळे व्यस्त असल्यामुळे जमलं नव्हतं. पण आज खूप आनंद होतोय की लॉकडाऊन नंतर तुम्हा सगळ्यांना भेटतीये. इतका छान या उपक्रमात, खूप सुंदर उपक्रम. जसं ताईंनी मगाशी सांगितलं की लॉकडाऊन मध्ये सुद्धा त्या शांत नव्हत्या बिझनेससाठी, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की इतक्या सगळ्या महिलांना एकत्र करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण असं म्हटलं जातं की काय म्हणताय, आणि असं म्हटलं जातं की शक्यतो जास्त महिला एका जागी थांबू शकत नाही, पण याचा अपवाद हा कार्यक्रम किंवा हा उपक्रम आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि आज या ठिकाणी आपण हक्काने सांगतोय की जेव्हा मी सांगतेय तुम्हाला की तुम्ही सगळ्याजणी छान दिसताय, तेव्हा मलाही कुठून तरी प्रतिक्रिया येते की तुम्ही छान दिसताय. हे खरं तर आपल्या या उपक्रमाचं यश आहे. इथे कुठेही कोणी लहान कोणी मोठं किंवा आम्ही खूप बिझी आहोत, आम्हाला पटकन जायचंय, आम्हाला घरातली कामं आहेत, अशी कारणं कोणाकडे नाहीयेत. त्यामुळे खरंच खूप छान उपक्रम. कौतुक तुम्हा सगळ्यांचं की तुम्ही घरची जबाबदारी सांभाळून या अशा उपक्रमांमध्ये सहभागी होता आहात. आपला आवाज आपली सखी हे खरं तर उत्तम प्लॅटफॉर्म आहे आपल्याला आपल्या स्वतःच्या गुणांना वाव देण्यासाठी. कित्येकदा असं होतं की आपल्यामध्ये काही गुण असतात पण ते आपल्याला सिद्ध करण्यासाठी कुठे प्लॅटफॉर्म अवेलेबल केला जात नाही. मग ते बिझनेसचे असतील, काही क्रिएटिव्ह स्किल्स तुमच्याकडे असतील, पण आज संगीताताई इथे तुमच्यासाठी तुमच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अगदी खंबीरपणे उभ्या आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊयात. कारण एका महिलेसाठी, एका महिलेनं पुढे येणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. कारण आपण अशा समाजात राहतो की जिथे माणूस पुढे जात असेल तर त्याचे पाय खेचले जातात, पण या ठिकाणी आल्यानंतर एक आपोआप चेहऱ्यावर स्माइल येतं की आज माझ्या महाराष्ट्रातील महिला जर कुठे पुढे जाऊ इच्छित आहे तर अशा संगीताताईंसारखे किंवा अतुल सरांसारखे मोठे मोठे व्यक्तिमत्व असलेले सगळी माणसं त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्यांना कुठेतरी तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या मागे आहोत, काहीही मदत लागली तरी सांगा, ही अशी ठामपणे सांगणारी व्यक्ती आज आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे आहे. आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळ्याजणी नक्कीच मोठं यश संपादन करालच. आज इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक महिलेचं नाव खरं तर मोठं झालं पाहिजे आणि अभिमानानं मी सुद्धा ते नाव घेतलं गेलं पाहिजे की यांच्या कार्यक्रमाला यांनी नोंदणी केली आणि त्या आज स्वतःच्या पायावर स्वतःचा बिझनेस घेऊन खरं तर खूप मोठ्या झालेल्या आहेत. हे सांगायला मला सुद्धा खूप अभिमान वाटेल. आपला आवाज आपली सखीला अगदी मनापासून धन्यवाद देते की तुमच्यामुळे खरं तर आज इतक्या सगळ्यांना मला भेटण्याची संधी मिळाली. आणि जर कुठेतरी माझ्या महाराष्ट्रातील महिला पुढे जात असेल तर मी माझा कुठेतरी छोटासा हातभार लागत असेल तर मी नक्कीच मागे हटणार नाही. माझी कायम तुम्हाला मदत राहीलच. आणि जाता जाता फक्त एक सांगते की तुम्ही म्हणालात मगाशी की ज्वेलर्सचा आवाज जर कुठे पोहोचवायचा असेल तर मी इथे आहे. काहीही लागलं तरी तुम्ही मला नक्की सांगा. एवढंच म्हणते. धन्यवाद. व्यासपीठावरील गायकवाड मॅडम आहेत, संगीता तरडे मॅडम आहेत आणि समोर आपला आवाज आपल्या सखीच्या सगळ्या कॉर्डिनेटर आहेत, महिला आहेत. सर्व महिलांनी मी पहिलं तर तुम्हाला शुभेच्छा देतो. आम्ही ज्या स्टेजवर बसलेलो आहे त्या स्टेजवर बसण्यासाठी सगळ्यात मोठा हक्क, सगळ्यात मोठा हे या सर्व कॉर्डिनेटर महिला आहेत. आपला आवाज आपल्या सखीचे सभासद आहेत. सगळ्यात मोठं काम जे केलं आहे ते आपला आवाज आपल्या सखीच्या सर्व कॉर्डिनेटर आहेत, जे सभासद आहेत, संचालिका, त्याच्यानंतर परदेशी साहेब आहेत, गायकवाड मॅडम आहेत, महापौर मॅडम आहेत, डोळे मॅडम आहेत.
मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, मी खूप बोलणार नाहीये कारण मला बोलता येत नाही, पहिल्यांदाच माहीत हातात घेत आहे, पण मी आपला आवाज आपली सखी यांनी जे महिलांना व्यासपीठ बनवून दिलं आहे ते व्यासपीठ म्हणजे गेले 2 ते 3 वर्षामध्ये मी त्यांच्याशी काम करत आहे. पण काम करत असताना खूप महिलांनी सुनीती ज्वेलर्स या शोरूमला भेट दिली आणि भेट दिल्यानंतर प्रत्येक महिलेशी मी स्वतः भेटून बोललेलो आहे. पण हे जे नावाला ऐकलं गेलं यांच्याकडनं आणि खूप चांगला प्रोत्साहन म्हणजे लॉकडाऊन जर नसतं झालं ना तर परदेशी सर जे बोलले 50,000चा टप्पा पास होईल हे मी नक्की सांगेल का जर कोरोनाच्या याच्या काळामध्ये महामारीमुळे हा जर कोरोना नसता तर आपला आवाज आपल्या सखीचा हा 50,000 टप्पा पास झाला असता याच्यात काहीच शंका नाही. हे मी नक्की परदेश साहेबांना सांगेल कारण आपल्या आवाज आपल्या सखीकडे मी दोन्ही महिला ग्रुपमध्ये काम करतो, लोकमतमध्ये पण करत होतो आणि आपला आवाज आपल्या सखी पण जे काही त्याची थीम आहे ती आपल्या आवाज आपल्या सखीची खूप स्पीडने आहे. हे मी माझ्या दुकानात बसून मी पाहिलेलं आहे. ज्या दिवशी माझ्या दुकानात आपल्या आवाज आपल्या सखीच्या 50 महिला येतील त्या दिवशी बाकीच्या नेटवर्कच्या 5च महिला येऊन गेल्या आहेत. मी एका नेटवर्कशी काम करण्याचं मी पण ठरवलं आहे का आपला आवाज आपली सखी हे नेटवर्क खूप कमी दिवसामध्ये जास्त हे मिळाल्यामुळं भले आपण एक मनावर जर घेतलं सर जसे धाडस करतात डेअरिंग करतात तसं आपण पण बिझनेसमध्ये काही पण डेअरिंग केली तर नक्की आपण पुढे जाऊ. आणि महिलांनी बिझनेसमध्ये खूप बारीक विचार करून महिला बिझनेस करतात आणि केला पाहिजे. खूप महिलांसाठी बिझनेस आहेत, ब्युटी पार्लर आहेत, केकचं हे आहे, बिझनेस करतात. त्यांनी जो काढलेला आहे त्याच्यावर सगळ्यांनी खूप चांगली हे द्यावी. बिझनेसमध्ये तुम्ही पण या असं आम्हाला पण वाटतं. मी पण एक ठिकाणी जॉब करून मी 4थी शिक्षण शिकलेलो आहे. 4थी शिक्षण करून मी चापेकर चौकामध्ये आज 5,500 स्क्वेअर फूटचं शोरूम केले, 3रं शोरूम आहे. तुम्ही पण त्यांच्यासोबत बिझनेस कट्ट्यामध्ये या, खूप डेअरिंग करा. डेअरिंग केल्याने खूप मोठं हे होईल. मला एवढं बोलण्याचं खूप हे दिलं त्याबद्दल मी आपला आवाज आपली सखी त्याच्यानंतर गायकवाड ताई आणि तुमच्या सर्व महिलांचे मी मनपूर्वक आभार मानतो कारण तुम्ही आम्हाला इथं बोलण्याची जी संधी दिली ती आम्ही बोललो फक्त तुमच्या साथ असल्यामुळे आम्ही बोललो. साथ तुमची, हात आमची, साथ आमची यामध्ये आपण सगळे एकमत होऊ आणि आपण पुढे एकत्र काम करू एवढं बोलून पहिलं तर मी आपला आवाज आपल्या सखीला मी धन्यवाद देते कारण त्यांनी हे हक्काचं असं व्यासपीठ मिळवून दिलं आहे जिथं महिलांच्या कलागुणांना वाव त्यांच्या स्वतःचे गुण दाखवण्यासाठी असं एक सुंदर असं व्यासपीठ मिळवून दिलेलं आहे. हे जसं मला कळलं की पिंपरी चिंचवडमध्ये असं एक व्यासपीठ आहे जे महिलांसाठी आहे, महिलांच्या कलागुणांना वाव देणारं आहे, तसं मी यासाठी मी इंटरेस्ट दाखवला आणि मी मागच्या वर्षी स्पॉन्सरशिप दिली होती, नथ दिली होती आणि यावर्षीही ठरवलं की नाही मी यावर्षीही देणार, मी यावर्षी स्पॉन्सरशिप देत आहे. सो हे खूप छान असं व्यासपीठ आहे जे महिलांसाठी आहे. तर मागच्या वर्षीसुद्धा खूप छान महिलांनी प्रतिसाद दिला आपला आवाज आपल्या सखीला आणि स्वर्णिम ज्वेलर्सलासुद्धा शॉपमध्ये येऊन नथ घेतला, भरपूर सारी शॉपिंग केली तर खूप छान असा प्रतिसाद दिला. तर यावर्षीही त्यांनी आपला आवाज आपल्या सखीला छान आपल्या सखीने साथ द्यावी अशी मी इच्छा व्यक्त करते आणि आपला आवाज आपल्या सखीला मी शुभेच्छा देते. नमस्कार. आपला आवाज आपली सखी या ग्रुपला खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप अभिनंदन. मी आपल्या सगळ्या मैत्रिणींना आवर्जून सांगेन की या ग्रुपचं छान आपण मेंबर व्हा आणि एकमेकींना आपण कनेक्टेड राहू. फेसबुकला हा ग्रुप जॉईन करा, याची मेंबरशिप घ्या आणि या ग्रुपमुळे छान एक बिझनेससाठी तर प्लॅटफॉर्म आहेच आहे, शिवाय आपण एकमेकींच्या छान मैत्रिणी होऊ शकतो, आपल्या कलागुणांना वाव देऊ शकतो. इव्हन लॉकडाऊनमध्ये सुद्धा संगीता मॅमनी अनेक विविध स्पर्धांचं आयोजन केलं, बक्षीस वितरण समारंभ अतिशय उत्तम पद्धतीने पार पडला आणि आपले लहानपणापासूनचे जे काही कलागुण आहेत जे आत्तापर्यंत आपण त्याला एक्सपोजर मिळू शकत नाहीत, तर आपला आवाज आपली सखी हा अतिशय छान रंगमंच आहे की आपण घरी बसून किंवा इव्हन स्टेजवर सुद्धा आपल्या कलागुणांना छान वाव देऊ शकतो. आपण बिझनेस आपला व्यवसाय छान ग्रो करू शकतो, त्याला छान प्रोमो मिळू शकतो आणि या सगळ्या आणि अनेक गोष्टींसाठी खूप खूप आपण मैत्रिणी एकत्र येऊयात. म्हणूनच मी सांगते पुन्हा एकदा आपला आवाज आपली सखी याचं मेंबर व्हा आणि खूप छान आपण सगळंच हे नवीन वर्ष 2021 हे पुन्हा आनंदाने खूप छान एन्जॉय करूयात.